नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण थर्मोडायनामिक्स या सब्जेक्टच्या ऑब्जेक्टिव्हचा पहिला पार्ट बघणार आहोत. ठीक आहे. आणि थर्मोडायनामिक्समध्ये बघा तुम्हाला मॅक्झिमम फॉर्म्युले वगैरे पाठ करावा लागेल. त्याच्यानंतर भरपूर सारे याच्यामध्ये कॉन्सेप्ट असतात. ठीक आहे. या सर्व गोष्टींचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल आणि सोपी आहे, एकदम काही हार्ड नाही आहे हा सब्जेक्ट. समजला तर फारच सोपी आहे. ठीक आहे. तर बघूया आजचा पहिला क्वेश्चन. फॉर आयसोथर्मल एक्सपान्शन ऑफ परफेक्ट गॅस द व्हॅल्यू ऑफ डेल्टा पी अपॉन पी इज इक्वल टू. ठीक आहे. आयसोथर्मल एक्सपान्शन होत असेल जर परफेक्ट गॅसचं, तर ते प्रेशर डिफरन्सची जी व्हॅल्यू आहे ती बघा मायनस निगेटिव्ह डेल्टा व्ही अपॉन व्ही. ठीक आहे, इतकी असते. त्यानंतर द गॅस लॉ पी व्ही अपॉन टी इज इक्वल टू कॉन्स्टंट. पी व्ही अपॉन टी इज इक्वल टू कॉन्स्टंट हा बघा, हा ट्रू फॉर विचार आपल्याला तो बघा आयसोथर्मल आणि अडायबॅटिक दोन्ही प्रोसेससाठी काय असतो, ट्रू असतो. ठीक आहे. तो बॉयलर्स लॉ, गेज लॉ, आपण पी कॉन्स्टंट ठेवू शकतो, व्हॉल्यूम आणि टेम्परेचर तिन्ही गोष्टी आपण काय करतो, कॉन्स्टंट ठेवतो प्रत्येक वेळेस. ठीक आहे. एअर इन अ सिलेंडर इज सडनली कॉम्प्रेस्ड बाय अ पिस्टन विथ द पॅसेज ऑफ टाइम. तर प्रेशरवर काय असर पडेल त्याचा. तर मित्र बघा, आपल्याला थोडं यामध्ये समजून घ्यावं लागेल. इथे बघा, जरी तुम्हाला असं वाटत असेल की एक पिस्टन आहे, पिस्टन म्हणजे पिस्टनच्या आत काय गॅसेस आहे. ठीक आहे. आणि त्याला पिस्टन सिलेंडर अरेंजमेंट असल्यानंतर सुद्धा बघा इथे गॅसेस आपण कॉम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला असं वाटत असेल की कॉम्प्रेस केल्यानंतर याचं प्रेशर निश्चित वाढेल. ठीक आहे, परंतु असं होत नाही. ठीक आहे. कारण प्रॉब्लेम असा आहे की इथे पॅसेज ऑफ टाइम म्हटल्यानंतर ही प्रोसेस खूप स्लो आहे. ठीक आहे. प्रोसेस स्लो असल्यामुळे काय होणार आहे, इथे टाइम खूप लागणार आहे कॉम्प्रेशनसाठी. आणि इथे काय होणार आहे, टेम्परेचर जे आहे ते टेम्परेचर डाऊन होऊन जाईल. ठीक आहे. गॅसेचं टेम्परेचर डाऊन होऊन जाईल आणि टेम्परेचर डाऊन झाल्यासोबतच काय होऊन जाईल, प्रेशर सुद्धा डाऊन होऊन जाईल. म्हणजे प्रेशर काय होऊन जाईल, इथे गॅसचं डिक्रीज होऊन जाईल. ठीक आहे. काही कॉन्सेप्च्युअल क्वेश्चन आहे, एका लाईनने याचं उत्तर चेंज करून दिलं आहे. ठीक आहे. The work done in adiabatic change on a particular gas depends upon. वर्क डन अडायबॅटिक चेंज होत असेल तर वर्क डन कशावर डिपेंड करणार आहे, तर टेम्परेचरच्या चेंजवर. ठीक आहे. टेम्परेचरवर काय करतं, डिपेंड करतं वर्क डन इन अडायबॅटिक चेंजमध्ये. नंतर द वर्क डन इन आयसोथर्मल एक्सपान्शन ऑफ गॅस डिपेंड्स अपॉन. तर आता गॅसच्या बाबतीत विचारलं आपल्याला, गॅसच्या बाबतीत बघा टेम्परेचर आणि एक्सपान्शन रेशो या दोन्ही गोष्टीवर काय करतात, वर्क डन डिपेंड राहतो. एक्सपान्शन रेशो गॅसचा आणि टेम्परेचर. त्याच्यानंतर बघा, द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स इज कन्सर्न विथ द कन्व्हर्जेशन ऑफ एनर्जी. ठीक आहे. पहिला लॉ जो आहे तो कन्व्हर्जन ऑफ एनर्जीवर डिपेंड करतो. ठीक आहे. A Carnot engine works between a hot reservoir at a temperature T1 and a cold reservoir at a temperature T2 to increase efficiency. Carnot engine ची efficiency बघा, हायर टेम्परेचर मायनस कोल्ड टेम्परेचर अपॉन हायर टेम्परेचर, म्हणजे T1 मायनस T2 आपण T1 असं जर कन्सिडर केलं तरी चालेल. तर बघा इथे आपल्याला विचारलं आहे इफिशियन्सी वाढवण्याकरता काय करू शकतो आपण. ठीक आहे. तर T1 म्हणजे हे जर टेम्परेचर आहे, हायर टेम्परेचर, ते काय करणार आपण वाढवू शकतो. ठीक आहे. तर आपण T1 टेम्परेचर वाढवलं तर नक्कीच काय होईल, इफिशियन्सी वाढून जाईल. ठीक आहे. आणि T2 आपण काय करायचं आहे, कमी करून ठेवायचं आहे. तर आपण T1 वाढवायचा आहे आणि T2 कमी करायचा आहे यामध्ये. तर विच ऑफ द फॉलोइंग इज अन इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी ऑफ द थर्मोडायनामिक सिस्टीम. आपल्याला इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी विचारल्या, दोन प्रकारच्या प्रॉपर्टीज असतात, एक इंटेन्सिव्ह आणि एक एक्सटेन्सिव्ह. तर इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज म्हणजे कोणत्या, तर ज्या मासवर डिपेंड करत नाही. ठीक आहे. मासवर डिपेंड करत नाही त्या झाल्या इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. इथे टेम्परेचर बघा, टेम्परेचर मासवर डिपेंड करत नाही. ठीक आहे. टेम्परेचर मासवर डिपेंड करत नाही, ही झाली इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. आणि तुम्ही बॉक्समध्ये बघून घ्या, भरपूर साऱ्या इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी दिलीच आहे. ठीक आहे. त्यानंतर विच ऑफ द फॉलोइंग इज द एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी ऑफ थर्मोडायनामिक सिस्टीम. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे काय, डिपेंड्स ऑन द मास ऑफ द सिस्टीम. तर मासवर डिपेंड असणाऱ्या कोणत्या आहे बघा, व्हॉल्यूम. व्हॉल्यूम काय मासवर डिपेंड करणारी आहे, इथे आपल्याला दिलेच आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल, व्हॉल्यूम. द टेम्परेचर ॲट विच द व्हॉल्यूम ऑफ गॅस बिकम झिरो इज कॉल्ड. कोणत्या टेम्परेचरवर गॅसचं व्हॉल्यूम झिरो होतं, तर ते ॲब्सोल्यूट झिरो टेम्परेचर. ठीक आहे. ॲब्सोल्यूट झिरो टेम्परेचर काय होतं, गॅसचं व्हॉल्यूम झिरो होऊन जातं. युनिट ऑफ एनर्जी इन एस आय सिस्टीम. फार सोपी क्वेश्चन आहे. एनर्जीचं युनिट जूल सर्वांना माहीत असलं पाहिजे. त्यानंतर बघा, 1 वॅट इज इक्वल टू 1 न्यूटन मीटर पर सेकंद. वॅट हे एकक कशाचं आहे, पॉवरचा आहे. ठीक आहे. पॉवर काय असतो, रेट ऑफ चेंज ऑफ एनर्जी. ठीक आहे. रेट ऑफ एनर्जी म्हणजे डुईंग. ठीक आहे. तर एनर्जी पॉवर जे आहे, पॉवर वॅटमध्ये मोजली जाते. आणि वॅट म्हणजे काय, 1 न्यूटन मीटर पर सेकंद. 1 जील इज इक्वल टू 1 जूल म्हणजे मित्र हो 1 न्यूटन मीटर. ठीक आहे. 1 जूल म्हणजे 1 न्यूटन मीटर. त्यानंतर बघूया, द हिटिंग अँड एक्सपांडिंग ऑफ गॅस इज कॉल्ड. आता एक हिटिंग पण होऊन राहिला आहे आणि एक्सपांडिंग सुद्धा होऊन राहिला आहे, दोन प्रोसेस होऊन राहिला आहे. ठीक आहे. तर हे काय असेल,
हिला काय म्हणणार आपण? थर्मोडायनामिक सिस्टीम नाही, हिला आपण थर्मोडायनामिक सायकल म्हणणार. ठीक आहे, हिला काय म्हणणार? थर्मोडायनामिक सायकल. ठीक आहे. विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज करेक्ट? आता बघा, 4 स्टेटमेंट दिले आपल्याकडे. तर द स्लोप ऑफ वेपरायझेशन कर्व इज ऑलवेज निगेटिव्ह. ठीक आहे, पहिलं स्टेटमेंट बरोबर वाटत आहे. वेपरायझेशन कर्व जे असते ऑलवेज निगेटिव्ह असते. तर ह्या वेपरायझेशन कर्व पी व्ही आणि टी एस दोन याच्या थ्रू काढली जाते. पी व्ही आणि टी एस डायग्राम म्हणून काढली जाते. त्याच्यानुसार आपल्याला समजतं वेपरायझेशन कर्व काय असते, पॉझिटिव्ह असते की निगेटिव्ह असते. ठीक आहे, तर वेपरायझेशन कर्व जे आहे ते निगेटिव्ह राहते. तर स्पेसिफिक व्हॉल्यूम ऑफ वॉटर व्हेन हिटेड ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड, स्पेसिफिक व्हॉल्यूममध्ये काय चेंजेस होतात वॉटरच्या? तर बघा, डायग्राम शो होऊनच राहिला आपल्याला. तर पहिल्यांदा काय होऊन जाईल? कमी होऊन जाईल आणि नंतर वाढेल. फर्स्ट डिक्रीजेस देन इन्क्रीजेस. ठीक आहे, फर्स्ट डिक्रीजेस देन इन्क्रीजेस. नंतर इंटरनल एनर्जी ऑफ परफेक्ट गॅस डिपेंड्स अपॉन. इंटरनल एनर्जी असते जी गॅसची, कशावर डिपेंड करते? तर फक्त आणि फक्त टेम्परेचरवर. इंटरनल एनर्जी ऑफ गॅस डिपेंड्स अपॉन टेम्परेचर ओनली. नंतर बघा, इन रिव्हर्सिबल पॉलिट्रॉपिक प्रोसेस. रिव्हर्सिबल पॉलिट्रॉपिक प्रोसेस विचारली आहे, ही असते पॉलिट्रॉपिक प्रोसेस आणि आपल्याला रिव्हर्सिबल म्हटलं आहे. ठीक आहे, रिव्हर्सिबल म्हटल्यानंतर परत ती परत घडेल. रिव्हर्सिबल पॉलिट्रॉपिकमध्ये काय होतं बघा, ट्रू हीट ट्रान्सफर ऑकर. ठीक आहे, ट्रू हीट ट्रान्सफर ऑकर होते पॉलिट्रॉपिक प्रोसेसमध्ये. त्यानंतर आयसेंट्रॉपिक प्रोसेस इज ऑलवेज. आयसेंट्रॉपिक प्रोसेस म्हणजे काय? रिव्हर्सिबल अडायबॅटिक. ठीक आहे, आयसेंट्रॉपिक प्रोसेसला रिव्हर्सिबल अडायबॅटिक प्रोसेस म्हणतात, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर आता हे सर्वच्या सर्व गोष्टी आहेत या थेरी लेक्चरमध्ये कव्हर अप केलेल्या आहेत. ठीक आहे, त्यामुळे इथे एक्सप्लेनेशन देऊ शकत नाही. ठीक आहे, कारण खूप सारा टाइम घेऊ शकते आपला. तर आपण मॅक्झिमम क्वेश्चन्स कव्हर करू. सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक डिफाईन. सेकंड लॉ जो आहे थर्मोडायनामिक्सचा, तो काय डिफाईन करते? तर मित्र हो, एंट्रॉपी. ठीक आहे, सर्वचा सर्व संबंध सेकंड लॉचा असतो एंट्रॉपी सोबत. फॉर एनी रिव्हर्सिबल अडायबॅटिक प्रोसेस द चेंज इन एंट्रॉपी. रिव्हर्सिबल अडायबॅटिक प्रोसेससाठी चेंज इन एंट्रॉपी किती असणार आहे? तर तो असतो 0. ठीक आहे, चेंज इन एंट्रॉपी 0 असणार आहे. सोबतच फॉर एनी रिव्हर्सिबल प्रोसेस, कुठल्याही रिव्हर्सिबल प्रोसेससाठी द चेंज इन एंट्रॉपी ऑफ सिस्टीम अँड सराउंडिंग. सिस्टीम आणि सराउंडिंगची एंट्रॉपी किती असणार आहे? ते सुद्धा किती असणार आहे? 0 असणार आहे. ठीक आहे. नंतर केल्विन प्लँक्स लॉ डील्स विथ. केल्विन प्लँक्स लॉ तुम्ही ऐकला असेल, तो कशा डील करतो? कॉन्झर्वेशन ऑफ हीट इन टू वर्क. RNC मध्ये तुम्ही शिकून घ्याल, हा लॉ भेटेल तुम्हाला रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनमध्ये. कॉन्झर्वेशन ऑफ हीट इन टू वर्क. नंतर द प्रॉपर्टी ऑफ वर्किंग सबस्टन्स विच इन्क्रीजेस और डिक्रीजेस ॲज द हीट सप्लाइड और रिमूव्ड इन अ रिव्हर्सिबल मॅनर इज नोन ॲज. आपण काय करताय? हीट सप्लाय करून आलो आणि म्हणजे काढून सुद्धा राहिलो, तर ती प्रोसेस कुठली आहे? तर तिला म्हणणार एंट्रॉपी. ती काय असणार? एंट्रॉपी. ठीक आहे, एंट्रॉपी खूप चांगला जबरदस्त कॉन्सेप्ट आहे, थ्री लेक्चरमध्ये कव्हर अप झाला जातो. ठीक आहे. द एंट्रॉपी मे बी एक्सप्रेस ॲज अ फंक्शन ऑफ. आता एंट्रॉपी जे आहे ते फंक्शन कशा कशाचं राहणार आहे? तर बघा, एंट्रॉपी हे टेम्परेचर आणि प्रेशर दोघांवर डिपेंड करतं. ठीक आहे, प्रेशर आणि टेम्परेचरवर एंट्रॉपी डिपेंड करतं. द चेंज ऑफ एंट्रॉपी व्हेन हीट इज ॲब्झॉर्ब बाय द गॅस इज. आता चेंज इन एंट्रॉपी, हीट ॲब्झॉर्ब करून झाली आहे, तर ते काय असणार आहे? पॉझिटिव्ह. ठीक आहे, हीट ॲब्झॉर्ब करताना सुद्धा चेंज ऑफ एंट्रॉपी काय असेल? पॉझिटिव्ह असेल. गिब्स फंक्शन इज एक्सप्रेस ॲज. तर गिब्स फंक्शन बघा कॅल्क्युलेट करून काढलेला आहे. तर ॲक्च्युली हा फॉर्म्युला वेगळा असतो, तर त्याच्याने हे कॅल्क्युलेट केला. ठीक आहे, तर बघा ऑप्शन एच असलं याचं उत्तर. तर हे ॲक्च्युली असा असतो, तो यू इज यू प्लस टी एस समथिंग असतो, तो यू प्लस टी इज इक्वल टू पी व्ही. ठीक आहे, या प्रकारे असतो, परंतु आपल्याला वेगळ्या प्रकारे इथे मांडून दिलेला आहे तरी चालेल. ऑप्शन याचं ए असेल. त्याच्यानंतर अवेलेबल फंक्शन इज अवेलेबिलिटी फंक्शन इज एक्सप्रेस ॲज. आता अवेलेबिलिटी फंक्शन बघा, ही सुद्धा काय असेल? यू प्लस पी व्ही मायनस टी एस. ठीक आहे, यू प्लस पी व्ही मायनस टी एस या प्रकारे. एंट्रॉपी सोबत रिलेटेड फॉर्म्युला सर्वच्या सर्व. द मोस्ट इम्पॉर्टंट सॉलिड फ्युएल इज. आता फार सोपी क्वेश्चन विचारले नाही. कोल असतो तो काय अतिशय महत्त्वाचा सॉलिड फ्युएल म्हणून गणला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, अ केमिकल फ्युएल इज सबस्टन्स विच रिलीजेस.
ऑन कंबशन. आता केमिकल फ्युअल आहे, तो सब जे समजा आपण त्याला कंबशन केलं, त्याचं ज्वलन केलं तर काय निघणार आहे, तर नक्कीच इथे हीट एनर्जी, ठीक आहे, हीट एनर्जी बाहेर निघणार आहे. म्हणजे आपण कुठल्याही पदार्थाचं तर ज्वलन केलं तर काय भेटणार आपल्याला, हीट एनर्जी. तर मित्र हे झाले सुपर 30 क्वेश्चन्स. थँक्यू मित्र.